माझं नाव नविता प्रवीण नेरसेकर. मला थोडे दिवस म्हणजे बरेच साधारण एक करोनापासून मला एक 7-8 महिने सर्दी आणि प्रचंड डोकं दुखणं असे एक एक त्रास व्हायला लागलेले. काय होतं कळत नव्हतं पहिलं सुरुवातीला. पण बऱ्याच हे झाल्यानंतर बरंच माझ्यानंतर छातीत दुखलं. छातीत दुखल्यानंतर मग मला कळालं की माझ्या ह्याच्या चेस्टमध्ये पाणी झालेलं आहे. वॉटर इंटेन्शन जास्त झाल्यामुळे मला बाकीचे त्रास बारीक बारीक काय काय व्हायला लागले आणि प्रचंड कफ झाला होता. तो कफ माझ्या लंग्समध्ये सगळा बराच साठून राहिला होता. त्याच्यामुळे मला खूपच सर्दी आणि खोकल्याचा त्रास, खूपच प्रमाणात खोकला होता मला. तो आता मला मी जवळजवळ वर्ष झालं औषध चालू आहे. आता मला बरंच म्हणजे खूपच चांगलं वाटतं आहे आणि मी आता बऱ्यापैकी म्हणजे बऱ्यापेक्षा जास्त प्रमाणात अगदी फार बरी झालेली आहे आणि त्यामुळे आता माझा स्वतःचा एक कॉन्फिडन्स चांगला वाढलेला आहे. खोकला किती असायचा, त्याची इंटेन्सिटी खोकला सांगा. कंटिन्यू दिवस रात्र मला खोकला चालूच असायचा. खोकला माझा थांबायचा नाही. आणि बरेच हृदयासंबंधी पण तपासण्या तशा केल्या होत्या. हृदयाच्या सगळ्या तपासण्या, सगळ्या हार्टच्या टेस्ट करून झालेल्या. त्यात पण काही नाही, फक्त हे वॉटर रिटेन्शनच जास्त असल्यामुळे बरोबर बाकीचे त्रास साईड बाय साईड त्याला काय काय बरेच त्रास होत गेले आणि करोना असल्यामुळे मला पटकन औषध उपचार मिळाले नाहीत. बरोबर. त्याच्यानंतर जे वर्ष गेलं डॉक्टर परांजपेंचं औषध चालू आहे. एकदम छान वाटतंय. च्यवनप्राश एकदम मस्त आहे. मी आवडीने खाते. एकदम बरं वाटतंय मला.